छोटा सा छोटी सी आशा, मस्ती बड़े मन में भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा। I am Dr. Shweta Bansal. I am a pediatric oncologist and bone marrow transplant physician in Reliance Foundation Hospital. So we are talking about a child who has been suffering from neuroblastoma and has undergone successful bone marrow transplant. माझं नाव कमलाकर रामचंद्रजी गुल्लक आहे. ही माझी मुलगी अनया गुल्लक. हिला डिसेंबर महिन्यापासून थोडंसं पोटामध्ये त्रास व्हायला लागला. त्याच्यामुळे आम्ही डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी मग आम्हाला थोडेसे काही औषधोपचार दिला. त्याच्यानंतर पुन्हा ते औषधोपचार म्हणजे औषध दिल्यानंतर तिला थोडं बरं वाटलं, पण कालांतराने काही दिवसांनी पुन्हा तिला त्रास व्हायला लागला. पण तिचं पुन्हा उजव्या साईडला दुखायला लागला. तसंच आम्ही त्या डॉक्टरांकडे गेलो आणि डॉक्टरांनी मग पुन्हा एक सोनोग्राफी करायला सांगितली, मानेची आणि पोटाची. तर अचानक असं झालं की त्या पोटामध्ये पुन्हा एक गाठ दिसली आणि पोटामध्ये गाठ दिसल्यामुळे डॉक्टरांनी मला त्याच दिवशी तिचं निडलनी इंजेक्शननी पाणी काढायला सांगितले. पाणी काढायला सांगितल्यानंतर ते पाणी काढलं आणि संध्याकाळची रिपोर्ट बघितली तर आम्हाला अचानक एक धक्काच बसला की त्यामध्ये एक लिम्फोमा नावाचं एक कॅन्सर असं त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितले. म्हणजे आम्ही ज्याचा विचार केला नव्हता ते आमच्या याच्यामध्ये घडलं. तर सगळं फॅमिली म्हणजे एक दुःखी होऊन गेली होती. मग याच्यावर काय करायचं, मग त्या डॉक्टरांनी आम्हाला कॅन्सरचे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांकडे पाठवलं. त्या डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही पाण्यावर विश्वास ठेवत नाही, त्याच्यासाठी आपल्याला त्या भागाचा मांसाचा तुकडा काढावा लागेल, बायोप्सी करावं लागेल म्हणून. मग ते बायोप्सी केल्यानंतर तिथली रिपोर्ट आणि इकडची रिपोर्टमध्ये थोडंसं फरक दिसलं. त्याच्यामध्ये आम्हाला न्यूरोब्लास्टोमा नावाचं कॅन्सर सांगितलं. So neuroblastoma is a condition which actually mimics many other conditions. Patient can present with simple fever, bone pain, eye swelling, low platelet count, and maybe abdominal tumor also. So these patients sometimes are misdiagnosed or there is a delay in the diagnosis of these patients because many of these patients go to other specialties thinking that the child is having some abdominal pain, some abdominal swelling, or maybe some other illness is there. So these patients require chemotherapy followed by surgery, followed by bone marrow transplant, and depending upon their risk category, nowadays we are doing a immunotherapy also for these patients. Regarding the bone marrow transplant procedure, in these patients we do autologous transplant, that is, we take the stem cells from the patient itself and then we give high dose chemotherapy to these patients and then infuse the stem cells into the patient. मग त्या सरांनी आम्हाला डॉक्टर श्वेता बन्सल मॅडमचं नाव सांगितलं. मॅडमने एवढ्या चांगल्या प्रकारे समजून सांगितले की याच्यावर कशा प्रकारे ट्रीटमेंट केली जाते, त्याला कशा प्रकारे आपण हँडल करू शकतो, त्याच्यानंतर आपल्याला काय सतर्कता बाळगता येईल, अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं. आणि जो महत्त्वाचा जो मुद्दा होता फंडिंगचा, तो सुद्धा आम्हाला त्या मॅडमनी सॉल्व करून दिला. अशा प्रकारे ह्या माझ्या मुलीचं 1 महिना ट्रीटमेंट या रिलायन्स फाउंडेशन हॉस्पिटल जी आहे या हॉस्पिटलमध्ये चांगल्या प्रकारे करण्यात आली. So patient Ananya, when she came to us, she had already received chemotherapy and undergone surgery, and she required a bone marrow transplant for her further treatment. So child was doing well at that time. The only problem they had is that the transplant required to be done as early as possible because the surgery was done almost 4 weeks back, and if we delay further the transplant procedure, the disease, there are high chances that the disease may come back. So we expedited the whole process. We took this patient on a emergency basis and we did the funding for these patients. We arranged the funds for these patients and then finally the patient underwent a successful transplant. डॉक्टर श्वेता बन्सल मॅम आणि त्यांच्या टीमचं मी खूप खूप आभारी आहे.